या लेक्चरमध्ये आपण एक्सेलच्या ब्लँक वर्कबुकची माहिती घेऊया। याच्याकरता मी एक्सेलच्या ब्लँक वर्कबुक टेम्पलेटला ओपन करतो। ही एक्सेलची ब्लँक वर्कबुकची स्क्रीन ओपन झाली आहे। तुम्ही बघाल तर ही स्क्रीन पूर्णपणे एका ग्रीडनी व्यापलेली दिसते। याच्यामध्ये अनेक कॉलम्स आहेत आणि अनेक रोज आहेत आणि प्रत्येक कॉलम आणि प्रत्येक रो इंटरसेक्ट होऊन एक चौकोन बनला आहे। अशा अनेक चौकोनांनी ही वर्कशीट बनलेली आहे आणि या वर्कशीटला नाव दिलेलं आहे शीट 1। मग असे या वर्कशीटमध्ये किती कॉलम्स आहेत आणि ते कसे आहेत, ते कसे ओळखायचे? या प्रत्येक कॉलमच्या डोक्यावरती इथे हेडिंगला एक अल्फाबेट वापरले गेलेलं आहे आणि अशा प्रकारे पहिला कॉलम आहे त्याला नाव आहे ए, दुसऱ्या कॉलमला बी, असे एक्सेलमध्ये एकूण 16,384 कॉलम आहेत। एक्सेलच्या शेवटच्या कॉलमला नाव आहे XFD। त्याचप्रमाणे एक्सेलमध्ये आडवे आहेत हे रो आहेत आणि प्रत्येक रोला एक नंबर दिलेला आहे 1 2 3 4 याप्रमाणे। आणि असे एक्सेलच्या या वर्कशीटमध्ये एकूण 10,48,576 इतके रोज आहेत। म्हणजे एक विचार करा, ही शीट एवढ्या रोज आणि एवढ्या कॉलम्सनी बनलेली आहे आणि याच्या प्रत्येक इंटरसेक्शनला एक चौकोन तयार होतो आणि या चौकोनामध्ये जर आपण माऊसने क्लिक केलं तर त्याच्या बाजूची बॉर्डर डार्क होते। हे दर्शवते की आत्ता एक्सेलमधला हा सेल ॲक्टिव्ह सेल आहे। या प्रत्येक ॲक्टिव्ह सेलचा स्वतःचा एक पत्ता आहे किंवा ॲड्रेस आहे। हा ॲड्रेस कसा असतो? तो त्याचा कॉलमचं नाव F आणि कॉलमच्या रोचा नंबर 14, म्हणजे या ॲक्टिव्ह सेलचा पत्ता आहे F14, जो तुम्हाला इथे नेम बॉक्समध्ये दिसून येतो। म्हणजे तुम्ही जे काही टाईप कराल ते या ॲक्टिव्ह सेलमध्ये टाईप होईल। मग असे किती कॅरेक्टर्स तुम्ही या एका सेलमध्ये टाईप करू शकता? त्याची पण लिमिट अमर्याद आहे। या एका सेलमध्ये तुम्ही 32,767 कॅरेक्टर्स टाईप करू शकता। म्हणजेच तुमची एक वर्कशीट ही एवढ्या प्रचंड प्रमाणात डेटा कॅरी करू शकते। मग ही एकच वर्कशीट या एका वर्कबुकमध्ये असते का? तुम्हाला इथे प्लसचं चिन्ह दिसतंय। जर तुम्हाला नवीन वर्कशीट ॲड करायची असेल तर तुम्ही या प्लसच्या साईनवर क्लिक केलं तर आणखीन एक वर्कशीट तयार झाली। बाय डिफॉल्ट एक्सेल आपल्या वर्कशीटला नावं शीट 1, शीट 2 देतो, पण आपण या शीटचं नाव हवं तसं बदलू शकतो। आपल्याला हवं ते नाव या प्रत्येक शीटला देऊ शकतो आणि अशा एक्सेल किती शीट बनवायला देतो? अशा एक्सेल अमर्याद शीट बनवायला देतो। जोपर्यंत तुमच्या कम्प्युटरमध्ये मेमरी आहे, स्टोरेज करण्याची जागा आहे फाईलला, तिथपर्यंत तुम्ही या तुमच्या वर्कबुकमध्ये हव्या तेवढ्या शीट्स बनवू शकता। एवढ्या प्रचंड प्रमाणात एक्सेलचं वर्कबुक तुम्हाला डेटा स्टोअर करण्याकरता मदत करते। आता पुढच्या लेक्चरपासून आपण हे शिकणार आहोत की याच्यात डेटा ॲक्च्युली भरायचा कसा आणि या वर्कबुकला वापरायचं कसं।